आरक्षणाचा निर्णय झाला तेव्हा शिंदेच्या संपर्कात होतो. कोणतेही निर्णय घेताना शिंदे मला आणि फडणवीस यांना सांगतात असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. झेंडावंदन केलं, माझी एका संस्थेची जनरल बॉडी केली, नियामक मंडळ केलं, इतर एक कार्यक्रम केला आणि नंतरचे कार्यक्रम मी कळवलं की मला रद्द करावे लागतात. आणि म्हणजे सीएम साहेबांच्या संपर्कात मी आणि देवेंद्रजी आम्ही होतो, परंतु अशा प्रकारचे काही निर्णय ज्यावेळेस घ्यायचे असतात ते देवेंद्रजींच्याही कानावर घालतात, माझ्याही कानावर घालतात.